सातारा जिल्ह्यातील पुशे सावळी प्रकरणात सातारातील सर्व घटक संघटना बहुजन समाज एकत्रित येऊन मुकमोर्चा असल्याची माहिती मिळताच प्रशासनाने त्यावेळीस धाव घेऊन 144 कलम लागू असल्याने आपणास मोर्चा काढता येणार नाही असे समजावून सांगून हा मोर्चा मोडीत काढला. परंतु सर्व घटक संघटना एकत्रित येऊन प्रशासनाचा विनंतीचा मान ठेवून त्यांनी हा मुकमोर्चा मागे घेतला. पण शनिवारी सकाळी 10 वाजता हा मुकमोर्चा काढण्यात येण्याची माहिती या घटकांनी संघटनेने दिली. शनिवारीची परवानगी घेऊन त्यावेळी आपल्या भावना देते. सर, एकंदर सर्व प्रकरणाचा इंटरनेट सेवेवरती परिणाम झाला आहे, लोकांचे हाल होत आहे. केव्हापर्यंत इंटरनेट सेवा सुरू होऊ शकते? परिस्थिती निवळते. सर, मला बोलतो सर, जे आहे समाजाची आणि सर्व संघटना जे आमच्या बरोबर आज सक्रिय आहेत, बरोबर या संघटनांच्या सर्व प्रतिनिधींच्या वतीनं विनायक सर हे आमच्या समाजातर्फे सर्व प्रतिनिधींतर्फे बोलतील. परवा दिवशी सातारा जिल्ह्यामध्ये पूर्वी कधी नाही अशी अत्यंत दुर्दैवी घटना घडली. सातारा जिल्हा हा खरं तर एकूण जातीय धार्मिक सलोख्यासाठी देशभरामध्ये सुप्रसिद्ध आहे. आपल्याकडे कधीही अशा पद्धतीचा धार्मिक उन्माद, अशा पद्धतीचं हिंदू मुस्लिम ताण किंवा असं कधी घडलं नाही. आणि यावेळी मात्र परवा दिवशी जो काही अत्यंत दुर्दैवी प्रकार घडला आणि त्याच्यामध्ये एक तरुणाचा बळी गेला, याच्यामध्ये आम्हाला सर्व सातारकरांना याच्याविषयी प्रचंड दुःख आहे. या दुःख आणि वेदनेमधूनच आज सर्वजण आम्ही एकत्र आलो आणि त्याचबरोबरीनं उत्स्फूर्तपणाने हा आपोआपच हा बंद पाळला गेला. कारण या सगळ्याची वेदना जी आहे ही प्रत्येकाच्या मनामध्ये कुठतरी एक खोलवर लागलेला आहे की आपल्याकडे ही आपली संस्कृती नाहीये, हा आपला सातारा नाहीये. आपला सातारा हा अत्यंत शांत, शांतताप्रेमी, सलोखाप्रेमी आहे. आणि म्हणून सगळेजण जण सर्व जाती धर्माचे लोक आज या ठिकाणी एकत्र आले. आम्हाला खरं तर या ठिकाणी मुख फेरी काढायची होती, परंतु 144 कलम लागू असल्यामुळं पोलीस प्रशासनाकडूनही आम्हाला सांगितलं गेलं की एक दोन दिवसांचा वेळ घ्या, दोन दिवसानंतर हे करा. आणि आम्ही आता शनिवारी सकाळी 10 वाजता सातारा, संपूर्ण सातारा जिल्ह्यातला मुस्लिम समाज, त्याचबरोबरीनं सर्व फक्त मुस्लिमच नव्हे तर सर्व समाजांच्या वतीनं, सर्व बहुजन समाजाच्या वतीनं आम्ही एक शांतता फेरी शनिवारी सकाळी 10 वाजता याच ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून आम्ही इथून राजवाडा मार्गे खालचा रस्ता पाशे पाटी शेटे चौक आणि शिवतीर्थावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती त्यांना हार पुष्पहार अर्पण करून या फेरी आम्ही आयोजित करणार आहोत. आणि या परवानगीच्या आधारावरती आम्ही आज जे काही चाललेला जो काही निषेधाचा आणि हा जो काही भाग होता हा आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत. माझा एक प्रश्न असा आहे की आता जे दैनंदिन व्यवहार सातऱ्यामध्ये बंद ठेवले, लोक तर तुम्ही एक आवाहन करा की बाबा आता असं काही नाही की रुटीन तुमचे जे व्यवहार ते चालू ठेवा. तुम्ही एक आवाहन करा, बंद पुकारायलाच नाहीये, बंद पुकारलंच नाहीये. अशा पद्धतीचं अधिकृत काही नव्हतं, परंतु उत्स्फूर्तपणे लोकांना हे सगळं जे काही वेदना जी आहे ही वेदना लोकांच्या पण पोचल्यामुळे झाले. परंतु आमचं असं आव्हान आहे की सर्वांनी आपले दैनंदिन व्यवहार सुरळीतपणाने रोजच्या सारखे चालू ठेवावं आणि शनिवारी आमच्या फेरीला मात्र सर्वांनी साथ द्यावी, या फेरीमध्ये सहभागी व्हावं असं आम्ही तुम्हाला आव्हान करतो. निषेध व्यक्त करण्यासाठी इथे लोक जमले होते. आपल्याला माहिती आहे सर्वांना की सातारा शहरामध्ये कलम 144 लागू आहे, त्यामुळे आणि सध्याची परिस्थिती बघता आम्ही आयोजकांना विनंती केली की त्यांनी 2-3 दिवसांनी ज्यावेळी परिस्थिती पूर्ववत होईल त्यावेळी करावं. त्यांनी शनिवारी शांतता फेरी काढण्याचं आयोजन केलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आमची कोणती त्याला हरकत नसणार आहे. त्यांनी शांततेच्या मार्गाने फेरी जसे ठरलेलं आहे त्या पद्धतीने काढावी, पोलिसांचं सहकार्य राहायचे असं.